योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल गुळाच्या दशम्या किंवा गुळाचे पराठे दाखवणार आहे। व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक शेअर सबस्क्राइब करायला विसरू नका। चपाती पराठा करण्यासाठी इथे मी 4 चमचे पीठ घेणार आहे। आपण 4 चमचे पीठ मोजून घ्यायचे। बघू शकता तुम्ही, मी इथे 4 चमचे पीठ मोजून घेतले। गव्हाचं पीठ घेतले मी इथे आणि 1 चमचा इथे बेसन पीठ टाकून घ्यायचे। 1 चमचा मीठ घालायचे। इथे मी 1 पळी तेल घालते मोहनासाठी आणि आता आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचे। 1 टेबलस्पून मी वेलची पावडर घेतली, ती सुद्धा यात घालायची आपल्याला आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे। 4 चमचे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि 1 कप बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी 1 फुल वाटी भरून गूळ किसून घ्यायचा आहे आपल्याला आणि आता तो पाण्यामध्ये वितळायला घ्यायचा आहे। तर मी इथे ह्या पातेल्यात पाणी टाकून घेते आणि हा गूळ पूर्ण यात टाकून घेणार आहे। आपल्याला गुळाचं पाणी गरम करून नाही घ्यायचे, गारच पाण्यात गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। तर हे बघू शकता, मी यात आता हा गूळ पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे। गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला। गुळाचं पाणी आपण करून घेतले बघू शकता आणि तुपाचा चमचा असल्यामुळे पूर्ण तूप वरती आलेले आहे आणि छान असं गुळाचं पाणी तयार झालेलं आहे। आता आपल्याला कणिक मळायला घ्यायचे। आपण तेलाचं मोहन घातलं होतं या, ते सुद्धा छान असं मिक्स झालेलं आहे बघू शकता तुम्ही। हे बघा, अशा पद्धतीने गोळा झालेला आहे मस्त। आणि आता यात आपण आधी गुळाचं पाणी घालून घ्यायचं, अगदी थोडं थोडं टाकायचं हे पाणी। बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मळून घेणार आहोत। छान असा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने डो तयार करून घेतला आहे मी, बघू शकता। थोडा मऊच करायचा आहे कारण की आपल्याला पराठा करायचा आहे, चपाती पराठा, आणि तो थोडा मऊच असतो। आणि इथे मी थोडं तेल घेतले, असं तेल लावून मी आता याला 5 मिनिटासाठी झाकून घेणार आहे। बघू शकता, खूप छान असं कणिक मळून झालं आहे आपलं आणि याला आता आपण झाकून ठेवू। 5 मिनिटं झालेत, बघू शकता छान असं कणिक तयार झालेलं आहे। मी एका हातानेच हे करून दाखवलं तुम्हाला। बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे। आता आपल्याला पराठा लाटायला घ्यायचे। मी ते पोळपाटला तेल लावून घेतले आणि आता हा एवढा गोळा घेतलेला आहे। छान असा पोळपाटवर तो मळून घ्यायचा आहे आणि असा छान असा गोल गोळा तयार करायचा आहे। याला आता आपण पीठ लावून घेणार आहोत। आपण त्रिकोणी पराठा लाटून घेतला आहे। आता याला आपण तव्यावर टाकून घेणार आहोत। आपण आधीच तवा तापायला ठेवला होता, त्यावर आता थोडं तूप घालून घ्यायचे आणि त्यावर आता हा आपला पराठा टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅस करायचा आपल्याला आणि वरून सुद्धा असं तूप लावून घ्यायचे आणि थोडंसं असं उलटीने तूप पसरवून घ्यायचे। छान असे बबल्स येत आहेत बघू शकता तुम्ही। आणि आता मी गॅस थोडा फुल करते। छान असे बबल्स आले आणि आता पराठा आपल्याला उलटून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यावर असं छान असं तूप सोडायचे किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता। गुळाच्या पदार्थांना खरं तर तेलाचाच वापर करता, पण मी इथे तूप वापरलेले आहे कारण की आपण हे पराठे आंब्याच्या रसासोबत खाणार आहोत। पुन्हा एकदा आपल्याला पराठा उलटून घ्यायचा आहे। बघू शकता तुम्ही, छान असा आपला पराठा फुगलेला आहे आणि मी गॅस मीडियम केलेला आहे। बघू शकता, काठ छान असे दाबून घ्यायचे आहेत म्हणजे पूर्णपणे आपले पराठ्याचे काठ शेकून होतील। हे बघा, छान असा गुळाचा पराठा तयार झाला आहे। चपाती पराठ्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू।